माझं नाव शिल्पा रोहन गुराव. मी मुंबईवरून आलेलो आहे आणि नानीच्या वाढूबद्दल आम्हाला ऍक्च्युली इंस्टाग्रामवरून समजलं. तर आम्हाला म्हणजे 6 महिन्यापासूनच आम्ही प्लॅन करत होतो, पण बेबी लहान असल्यामुळे आम्हाला तो योग मिळालाच नाही. पण खरंच कोकण लाईफ जर एक्सपिरियन्स करायचं असेल, रिअल कोकण काय हे जर एक्सपिरियन्स करायचं असेल तर दिस इज द बेस्ट प्लेस. आणि ऍक्च्युली आम्ही आलो इकडे आल्यानंतर पूर्ण म्हणजे एक अर्धा दिवस आम्ही खूप छान एन्जॉय केला आणि नंतर अचानक लाईट गेली आणि लाईट गेल्यानंतर खूप प्रश्न होते की आता बेबी आहे कसं करणार, म्हणजे रात्री त्याला झोप लागेल किंवा कसं करायचं, आता पूर्ण रात्र कशी घालवणार. पण ऍक्च्युली सांगायचं तर म्हणजे इतकं छान एक्सपिरियन्स होता. म्हणजे मला असं वाटलं की लाईट गेली ते खूपच चांगलं झालं, कारण आम्ही रात्री काजवे बघितले, त्यानंतर पक्ष्यांचा खूप छान आवाज, किलबिलाट पुरे सकाळी पण म्हणजे असं पूर्ण एकदम आम्ही जो उठलो तेव्हा असं पूर्ण पक्ष्यांचा आवाज, म्हणजे बेबीने पण खूप चांगला एक्सपिरियन्स केला की खरंच रिअल कसं असतं मातीमध्ये, पुरा एकदम स्मेल मातीचा. म्हणजे असं लाईट गेल्यानंतर आपण शहरामध्ये कसं असतं की लाईट गेली की अरे लाईट कधी येणार, मग मोबाईल चार्ज नाहीये, पूर्ण दिवस कसा घालवायचा, कसा टाइम स्पेंड करायचा उरलेला टाइम. पण इथे असं वाटलं की लाईट गेली तर खूप एक म्हणजे बरं झालं की म्हणजे समजलं तरी ऍटलिस्ट बिना लाईटीचा पण राहू तरी कसं शकतो, काय काय एक्सपिरियन्स करू शकतो. आणि म्हणजे इतकं छान वाटतं त्याला की असं जायचं मनच नाही करत आहे. आम्ही विचार केलेला बेबी कसा राहील इकडे, म्हणजे असं पूर्ण शहरातून एकदम गाव ठिकाणी कसं राहील तो, किंवा त्याला कसं वाटेल, मच्छर, म्हणजे खूप साऱ्या गोष्टींचं येतं मनामध्ये. पण इथे आल्यानंतर आमच्यापेक्षा जास्त बेबीला खूप असं छान वाटतं, म्हणजे पूर्ण झाडी, इकडचं वातावरण, इकडचं हवा पाणी म्हणजे खूप बेस्ट आहे. आणि इकडचं फूड वगैरे तर तुम्ही सगळ्यांनी ऍक्च्युली म्हणजे ऐकलंच असेल इंस्टाग्रामवरून, त्याच्याबद्दल तर प्रश्नच नाहीये. कोकणी पूर्ण सकाळी म्हणजे मस्त चुलीसमोर बसून घावणे बनवणं, स्वतः बनवून स्वतः खाणं, तो एक रिअल एक्सपिरियन्स करायला मिळाला मला. तर आम्ही आता आमचा परतीचा प्रवास आहे, पण आम्ही जाताना इथून ऍक्च्युली कोकणी मेवाच घेऊन जातोय, जसं की जांभूळ इकडचे, त्यानंतर आंबे, त्यानंतर आम्ही अजून कुळीतच नाचणी, रिअल नाचणी आम्ही इथून घेऊन जातोय जाताना. ढाकण ठेवा आता काढून. काढत असेल बघा. चौका ना इथे कापड आम्हाला लागला. घेऊ दे ना. एकदम घालायचं. गोड एकदम टॉप. गोड ते कळेले तो पण आता टॉप झाला. हसता